आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. शुरुवात रयत क्रांती शेतमजूर संघटनेचं उपोषण सुरू, मागल्या मान्य होईपर्यंत लढा सुरू राहणार. रयत क्रांती शेतमजूर संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सुरेश सासणे यांनी महसूल खात्याच्या कारभाराविरुद्ध आंदोलनाचं हत्यार उपसलं आहे. निराधार विधवा आणि अपंगांना जी पेन्शन मिळते त्या योजनेचा लाभ संजय गांधी निराधार समिती देत नाही. लोकांना धान्य ठरलेल्या दिवशी दिलं जात नाही. धरणगुत्तीचे पोलीस पाटील गैरसमज पसरवत आहेत. तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांकडून शासकीय योजनांचा लाभ घेताना अडवणूक केली जाते. जिल्हा मध्यवर्ती बँकेत गरिबांकडून 50 रुपये वसूल केले जातात. या अन्यायाविरुद्ध रयत क्रांती शेतमजूर संघटनेनं शिरोळच्या तहसील कार्यालयासमोर आजपासून आंदोलन सुरू केलं आहे. सुरेश सासणे, विद्याधर कोठावळे, शोभा पांधारे, श्रीमती बोरगावे, मुबारक मुल्ला, निरुद्दीन मुजावर, मारुती माने, सुनीता पाटील, संजय माने, बापू पाटील हे आंदोलनाला बसले आहेत. तर 39 गावच्या शाखा अध्यक्षांनी आज पाठिंबा दिला आहे. महानकारी न्यूज साठी शिरूळहून ऋषिकेश बावचे. शिरूळ तालुका रयत क्रांती शेतमजूर संघटनेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षे शिरूळ तालुक्यामध्ये सामान्य आणि गरीब माणसांना न्याय मिळावा या हेतूने अनेक वेळा आपण रस्त्यावर उतरून आंदोलन केलेलं आहे. आज आंदोलन करायचं कारण असं, हे 1200 ते 1300 प्रकरणं पूर्ण असताना अजून 7 महिने झाले या ठिकाणी मीटिंग घ्यायला तयार नाही. तहसीलदारांचा हेकेखोरपणा आहे. काल मी तहसीलदारांना भेटायला गेलो की आंदोलन करायचं नको साहेब, आणि लोकशाहीमध्ये आंदोलन करायला सगळ्याला अधिकार आहे, पण चर्चेतून प्रश्न सोडवावा म्हणून मी काल त्या ठिकाणी गेलो. गेल्यानंतर तहसीलदार साहेबांनी मला उलटं विचारलं की आमच्या डोसक्यात धोंडा घाला, म्हणजे गुन्हा करायला प्रवृत्त करणारा असा शासकीय अधिकाऱ्यांची इथला हकालपट्टी व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. हे दोन. त्यानंतर त्यांनी म्हणाला की माझा राजीनामा घ्या, माझ्यावर गुन्हा दाखल करा. अहो, कोण गुन्हा दाखल करणार? सक्षम अधिकाऱ्याच्याकडे जावा, तुमच्याकडे गुन्हा दाखल करतील. मला जो अधिकार दिला असता तर तुमची मी हकालपट्टी तवाच केलो असतो. माझ्याकडे जो अधिकार नाही, माझ्याकडे फक्त अधिकार आहे लोकशाहीमध्ये लोकांच्याकडनं न्याय मिळवून घ्यायचा, न्याय मागून घ्यायचा. आणि आज आम्ही इथं यावेळेस ठाम राहिलोय की अशा तहसीलदाराला तहसीलदार पदावर राहायचा लायक नाही अशा माणसाला. या ठिकाणी माझा स्पष्ट आरोप आहे की या माणसाला इथनं हकलल्याशिवाय आम्ही हे मैदान सोडणार नाही. आमच्या आंदोलनाची दिशा अशी आहे, 2 ते 3 दिवस आम्ही इथं धरणे धरणार आहे, 3 दिवसानंतर प्राणांतिक उपोषणाला बसणार आहे, 4थ्या दिवशी इथं आम्ही भीक मागू आंदोलन करणार आहे, आणि 26 जानेवारीला 1,500 लोकांचा मोर्चा या कचेरीवर आणून त्या तहसीलदाराला काळं फासल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची भूमिका आम्ही